शहा टोले सर इथं उपस्थित असलेले वाहतूक संस्थेचे चेअरमन, त्याचप्रमाणे जमलेले सर्व संस्थांचे उपस्थित पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समितीचे उपस्थित सर्व सभासद, आलेले सर्व मोठ्या संख्येने जमलेले सर्व पत्रकार आणि ज्या नवनिर्वाचित ग्रामपंचायत यांचे सदस्य, उपसरपंच, सरपंच यांचा सत्कार करण्यासाठी आलेले सर्व सत्कारमूर्ती बंधू भगिनी आणि उपस्थित माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आजचा दिवस इंदापूर तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीनं एक आनंदाचा आणि उत्साहाचा आजचा दिवस आहे। कारण ज्यांना ज्यांना आता फेटे बांधलेले ते सगळे चेहरे जर बघितले तर 18 वर्षापासून 35 वर्षापर्यंतच्या वयोगटातले बहुतांशी सगळे नवीन सदस्य हे ग्रामपंचायतचे आता कारभारी झालेले आहेत आणि म्हणून जाहीरपणाने आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून स्वागत करावं, त्यांना शुभेच्छा आपण द्याव्या आणि येणाऱ्या पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना खूप विकासाची कामं आपल्या गावामध्ये करावी या भावना देण्याकरता आपण एकत्र जमलेलो। ग्रामपंचायतची निवडणूक पडल्यानंतर काही सुटी नसते, तुम्हाला सगळ्याला अनुभव आला असेल निवडून यायला काय काय करावं लागते, कुठेतरी 20 वर्षात उकरण्याचं भांडण सुद्धा निघत, कुठेतरी भावकीतला वाद निघतो, कुठेतरी भावाभावातला झालेला वाद निघतो, पण अशाही परिस्थितीमध्ये त्या ग्रामपंचायतच्या वार्डामधून निवडून येणं एक वेळ राष्ट्रपती होणं सोपं आहे पण ग्रामपंचायतचा सदस्य होणं त्याही पेक्षा अवघड आहे। सगळी महिलांना पटत आता आमच्या काकीबा गावांच्या मंडळीचं उपस्थित आहे, त्या सुद्धा निवडून राहिल्या चांगल्या बाबत आणि आता तर 50% आरक्षण आहे, त्यामुळे आज सगळ्यांना संधी मिळालेली आहे आणि म्हणून तुमचा आनंद व्यक्त करावा, तुमच्या पाठीमागे तालुक्यातली सगळी शक्ती आम्ही उभा करणार आहे हे दाखवण्यासाठी म्हणून आणि कौतुक करण्याकरता म्हणून आजचा हा आनंद सोहळा आज आपण मित्रांनो या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि म्हणून ग्रामपंचायत ही समाजकारणातलं सगळ्यात महत्वाचं प्रभावी साधन आहे। कारण कुठलाही लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर त्याचा जनसंपर्क जो असतो तो माझ्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायतीचा जनसंपर्क कुठल्याच प्रतिनिधीचा असू शकत नाही, कारण मतदार गावात असतात, तो प्रतिनिधी गावात असतो आणि रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक वेळा लोकांच्या आपल्याला भेटावं लागतं। अशा पद्धतीनं जनसंपर्कामध्ये ही निवडणूक असल्यामुळं आज आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमच्या सगळ्या तुमच्या कार्याला आमच्या सर्वांच्या मनापासूनच्या मित्रांना या ठिकाणी शुभेच्छा। आता चर्चा चालू आहे म्हणजे की अर्जुनराव पाटणांच्या आप्पासाहेबांच्या विचारांच्या ग्रामपंचायत किती आहे, उद्या दुसराही कार्यक्रम होणार आहे तिकडे ग्रामपंचायत किती आहे, पत्रकारांचं लक्ष लागलं तिथं काय आम्ही ऑडिट करायला बसलेलो नाही, पण आज इथं सगळे जमलेले जे सगळे सरपंच आहेत मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की आम्ही 38 ग्रामपंचायतचा दावा केला होता पण आज इथं आलेल्या सरपंचाची संख्या पाहिल्यानंतर 37 ग्रामपंचायतचे सरपंच आज या ठिकाणी उपस्थित आहेत, एक सरपंच आला नाही त्याच्यावर दबाव आला काही कारण असतील, पण 2 उपसरपंच काटेगावचे उपसरपंच आहेत ना इथे कुठे माणिक अकोरकर अगरवाडीचे डेप्युटी सरपंच आहेत का आपले इथं निपोडीचे डेप्युटी सरपंच आहेत इथं, आता हे काही आपल्या यादीमध्ये गावं झालेली नव्हती, हे सगळा हिशोब जर आपण केला तर निर्विवादपणे झालेल्या 60 ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये 60 ते 65% लोकांचा कौल हा भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या बाजूने झालेला आहे, याचा आम्हाला सर्वांना मनापासून आनंद आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांना आमच्या मनापासूनच्या शुभेच्छा, काम चांगलं करा। इथं आता आप्पासाहेब बोलले, निलेश देवकर बोलले, ही गोष्ट खरी आहे की काय माणसं कामानिमित्त कोणाकडे गेले
तर ते काम राहतं बाजूला, तुम्हाला काम का सांगायला आलं? उद्योगाला जर काम करून घ्यायचं असेल तर आमच्या पक्षात ये। मित्रांनो, ही लोकशाहीला घातक बाब आहे। हा इंदापूर तालुका स्वर्गीय भाऊंच्या विचारांनी बांधलेला हा इंदापूर तालुका आहे। भाऊंनी 50 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं। कधी विरोधी पक्षाला संपवण्याची भाषा आपण कधी वापरली? तुम्ही आम्ही सर्वांनी आम्हाला संधी दिली, 20 वर्ष आम्ही मंत्री होतो, आम्हाला विरोधक होते, पण आम्ही कधी कुठल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मंत्री असताना आमदार असताना सुद्धा एक साधा फोन सुद्धा कुठल्या मतदाराला जयपणानं सांगा कोणी की आमचा फोन तुम्हाला कधी आता म्हणून। पण आज दुर्दैवाने इंदापूर तालुक्यामध्ये अगदी गावची निवडणूक आहे, गाव परत गाव करणार नाही, ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या लेवलला बघतील काय करायचंय ते, पण तसं न करता सुद्धा 2-2, 3-3 फोन काय माणसं जाणून बोलून गावाचं चांगलं चाललेलं वातावरण ते दूर तडूर करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रयत्न झाला। पण तरी सुद्धा आज आपल्या तालुक्यातल्या 72 लोकांनी ते सिद्ध करून दाखवलं की आम्ही सत्तेच्या मागे जाणार नाही, आम्ही सत्याच्या मागे जाणार आहे। हा विजय आपल्या सत्तेच्या मागे आणि म्हणून आज आपण सर्वांनी इथे एकत्रित जमलेला आहे। मला आपल्या सर्वांना दोन गोष्टी प्रामुख्याने आज या ठिकाणी सांगायचं। काल परवा इथे एक सभा झाली, मला पत्रकारांनी काल विचारलं तुमच्या सभेबद्दल मत काय? मी म्हणलं शिट्टी आणि चिट्टी आहे, त्या पलीकडे सभेबद्दल माझं काही मत नाही आणि मला त्याला भाष्य करायचं, पण इथं काय आरोप करण्यात आला? काय आरोप केले? म्हणले आपला दूध संघ म्हणले ह्यांचा बंद पडला। मी आता चेअरमनला म्हणलं माहिती काढा, आपला दूध संघ खरंच बंद पडलाय का? पडल्या का दूध संघ बंद? म्हणजे ही चिट्ट्याचा परिणाम काय असतो? आपला दूध संघ आपण चालू केला, ठीक आहे, म्हणजे अडचणीत होतो आपण, पण आपला दूध संघ चालू केला, दूध संघ चालू झाल्यापासून या 6 महिन्यांच्या काळामध्ये 50 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांना पेमेंट देण्याचं काम दूधगाळणा संघाच्या माध्यमातून झालेलं आहे। आणि आपले दर जर बघितले तर इतरांच्या पेक्षा सुद्धा दर आपल्याला त्या ठिकाणी आपला अमूलची पण करार झालेला आहे, ठीक आहे। आपण आपल्या दूध वाढवायचं आहे, आपल्याला आता दूध वाढायला लागलेलं आहे। 1-2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये कदाचित आपलं संकलन 50,000 लिटर पर्यंत सुद्धा जाईल अशी परिस्थिती आहे। आणि 6 महिन्यामध्ये आमचं सर्वांचं उद्दिष्ट आहे की 1 लाखापर्यंत किमान आपलं संकलन शेतकऱ्याच्या मालकीचा दूध संघ हा निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण केलो। कोरोनाचा उल्लेख आपण साहेबांनी केला, ठीक आहे, कोरोना होता अजूनही आहे, काळजी घ्यावी लागेल आपल्याला, बरच संख्या वाढायला लागली की पण वस्तू किती आहे त्या करून चालणार नाही आपल्याला। शेवटी आपल्याला आरोग्य महत्वाचं आहे, सत्ता येईल जाईल हा भाग नंतरच आहे, पण सर्वसामान्य माणसांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहावं। आज काय झालंय कोरोनाच्या काळामध्ये कोणती मदत राज्य सरकारने केली आपल्याला? महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, काय काम झालं? आता तर एक नवीन फंडा काढलाय, सगळ्या डीपीचं कनेक्शन तोडायचं काम चाललेलं आहे, चाललंय का नाही? पैसे भरा पण सांगतात। मी काल सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केला, मी मंत्र्यांना फोन केला, आता सुद्धा आम्ही आपल्या साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावला, ते दुपार संध्याकाळनंतर भेटणार आहेत। आम्ही त्यांनाही सांगितलंय की तुम्ही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंशी बोला, पण या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांचं तोडलेलं वीज कनेक्शन ते पुन्हा तोडलं पाहिजे, ही भूमिका सुद्धा आपल्याला, कारण आता पिकं पाण्यात आले आणि अशा परिस्थितीमध्ये जर वीज कनेक्शन तोडलं गेलं तर आज आमच्या शेतकऱ्याचं अर्थकारण बिघडणार आहे। मात्र 6 महिन्यामध्ये इतकं नुकसान झालंय आपलं आणि पुन्हा असं नुकसान मला असं वाटतं होणं की शेतकरी म्हणून आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हानिकारक आहे, याचाही उल्लेख या निमित्तानं होणं मित्रांनो गरजेचं आहे। थोड्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला ह्या कोरोनामुळं आम्ही आपसाहेब पोचलो पण थोडा उशीर झाला। आम्ही असा विचार करतो की त्याच्या गावातली माणसं बघतील, पण नंतर आमच्या लक्षात आलं की हे वेगळंच राजकारण तालुक्यामध्ये ग्रामपंचायत सुरू झालं, पण थोडं आपसाहेब थोडं आपलं जरा लवकर आपलं निवेदन झालं असतं, पण आपलं काही ह्या कोरोनामुळे थोडं आपल्या गाठी पिकी सगळ्याच्याच कमी झाल्या, पण जर अजून ताकद लावली असती आपली तर अजून 10 ग्रामपंचायती या 60 पैकी सुद्धा आपण आणल्या असत्या, कारण शेवटी मतदान आपल्या विचाराचा आहे, ठीक आहे।
स्थानिक लेवलला निवडणूक झाली असेल आता विशेष करून द्या. मला विनंती आपल्याला करायची. आता गाव भरा एक रुपयाने चालू. आपल्याला वाद करायचा नाही, गावात भांडणं करायची नाही. गावचा विकास आपल्याला करायचा आहे आणि तो गावचा विकास जर करायचा असेल तर केंद्रामधल्या सरकारच्या मदतीची आपल्याला गरज आहे. आज विचार करा, महाराष्ट्र सरकार ग्रामपंचायतला काय देते सांगा तुम्ही. महाराष्ट्र सरकार ग्रामपंचायतला काय देते? आज तुम्हाला 15वित्त आयोग मिळतो, बरोबर आहे. 15वित्त आयोगाचे पैसे केंद्र सरकारचे, ते डायरेक्ट तुमच्या लोकसंख्येप्रमाणे तुमच्या गावाला मिळतात, राज्य सरकारचा संबंध नाही. परवा बजेट जाहीर झालं केंद्र सरकारचं, 40,000 कोटी रुपये ग्रामविकास खात्याला केवळ ग्रामपंचायत करता 40,000 कोटी रुपयाचं बजेट जाहीर झालेलं आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, आम्ही आपल्या साहेब सगळे देवेंद्र फडणवीसांना भेटू, आपली ग्रामपंचायतची यादी आपण बोललो वापस आहे आणि केंद्रीय मंत्र्यांच्या कडून विशेष निधी आपल्या ह्या सगळ्या ग्रामपंचायत आणून देण्याकरता आम्ही प्रयत्न करतो. पैसे केंद्रात आहेत, इकडे खाली पगाराला मागायचो. काय चाललंय आता राज्य सरकारकडे? अनैसर्गिकरित्या स्थापन झालेलं हे सरकार आहे, ठीक आहे. आता तुम्हाला सत्ता मिळेल आता त्यात आमचे काही जुने मित्र आहेत, रोज आज्ञाबद्ध एका दुसऱ्या मंत्र्याचा फोन असतो आमचा. मी एका मंत्र्याला गमतीने म्हणलं, बाबा काय कसं काय चाललंय? तो म्हणला काय नाही, म्हणलं हर्षवर्धन पाटील सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा टीव्ही बघतो आणि टीव्ही जर हेडलाईन काय नसली ब्रेकिंग न्यूज तर मला कळतं की आपण मंत्री आज आहे. माझं वाक्य नाही बरं, खासगी मला व्यक्त केलेलं आपण मंत्र्याचं वाक्य, म्हणजे त्यांनाही माहित नाही की आपली ही 3 चाकाची रिक्षा कुठं कुठं चालली असतो. एक चाकी कुठं बोलते, एक चाकी कुठं बोलते. आणि आज या महाराष्ट्रामधला शेतकरी उद्ध्वस्त व्हायला लागलेला आहे, या महाराष्ट्रामधला तरुण वर्ग उद्ध्वस्त व्हायला लागलेला आहे. बरोबर, आपल्या तालुक्यातली 10 मुलं आजार पैदल उपोषणाला बसली. का बसले होते? आम्ही गेलो त्या उपोषणा, 2000 मुलं तिथं होती. एमपीसी मध्ये त्यांचं सिलेक्शन झालं, मराठा समाजाला आरक्षण दिलं, सरकारने दुर्लक्ष केलं, स्टे मिळाला. ओबीसी समाज हा याला आपल्या सरकारने आरक्षण दिलं होतं. असं काय राजकारण केलं गेलं की ओबीसींना मराठ्यांच्या विरुद्ध भडकवायचं, तिकडे एसटीला आणि एसटीला म्हणायचं की तुमचं आरक्षण कोणतर काढून घेतलंय आणि म्हणून स्वतः तर करायचंच काय नाही. आज मात्र सगळ्या समाजातल्या तरुण वर्गामध्ये एक संशयाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण होतंय आणि म्हणून सामाजिक सलोखा सुद्धा निर्माण करण्याचं काम हे राज्य सरकारचं असतं मित्रांनो, पण ते काम सुद्धा या सरकारच्या माध्यमातून घडत आहे. कुणी उठते आणि सांगते, आता परवा इथं सभा झाली, तिथं म्हणले 20 बिल भरा. आता मागची वक्तव्य काय होती? कोण म्हणायचं कर्ज माफ झालं पाहिजे, कोण म्हणायचं 20 बिल माफ झालं पाहिजे, नाही झालं तर वगैरे वगैरे वगैरे. मी तो विचार करत नाही. सत्तेत आलेली माणसा बघा, सत्ता ही सामान्य माणसासाठी राबवावं लागते. 5 वर्ष भाजपचं सरकार होतं, लाईटचं बिल आलं का कुणाला? सांगा आलं का लाईटचं बिल कुणाला? वीज जोडली होती कुणी? पहिला महाराष्ट्र सरकार स्थापन झाल्यापासून आप्पासाहेब पहिलं सरकार आहे की कॅबिनेटचा ठराव केला वीज कनेक्शन डिस्कनेक्शन करायचं. असं नाही केलं कॅबिनेटमध्ये, वीज तोडण्याचा ठराव कधी होत नाही, सवलत देण्याचा ठराव होतो. यापूर्वी कृषी संजीवनी योजना आपण 4 वेळा आणली, पण वीज तोडून नाही पैसे भरले, आपण सवलत देऊन आपण पैसे भरून घेतले, शेतकऱ्यांची वीज आपण चालू ठेवली. पण आज अशा प्रकारचा शेतकरी सुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम मित्रांनो माझ्या या ठिकाणी चाललं आहे. कधी म्हणजे तुझा 5 रुपये जर वाढवून दिला, मिळाला तर वाढवून तुझा 5 रुपये. मित्रांनो मंगेश पटेल येत आहेत, सांगतो काय लोकांचे अजून पैसे 42 कोटी रुपये अजून राज्य सरकारने पैसे दिले. मध्ये इथं अतिवृष्टी झाली, या इंदापूर शहरामध्ये सुद्धा अनेक दुकानांना अनेक घरामध्ये सुद्धा पाणी शिरलं. आय टी कंपनीचे आई नाही, आपण पंचनामे केले सगळ्यांनी, सांगतो एक नया दबडा सुद्धा राज्य सरकारच्या वतीने त्या ठिकाणी आला. परवा कालच किरण सोमय आले होते काही कामानिमित्त, त्यांनी सांगितलं म्हणलं मी माहितीच्या आलेखाखाली मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने अर्ज केला की मुख्यमंत्री सहायता निधी करता कोविडच्या नावाखाली किती पैसे जमा झाले, तर 850 कोटी रुपये या राज्यातल्या उद्योगपतींनी, या राज्यात
या सामान्य माणसाने मुख्यमंत्री सहाय्य निधी या अकाउंटला 850 कोटी रुपये जमा केले. त्यांनी माहिती विचारली होती की या 850 कोटींचे पैसे खर्च किती झाले. 57 कोटी रुपये खर्च झाले. जवळजवळ 800 कोटी रुपये आज त्यांच्या अकाउंटमध्ये पडून आहेत. अयुक्त माणसांना बेड नव्हता, ॲम्ब्युलन्स नव्हतं, इंजेक्शन नव्हती, वॅक्सिन नव्हतं. या सगळ्या परिस्थितीचा विचार जर आपण केला तर आज आमच्या कोविडच्या काळात सुद्धा कुठलीही मदत या सरकारच्या माध्यमातून मित्रांनो झाली नाही. आज आपला आपण लढलो, आपला आपण झगडलो, आपलं आपण काम केलं आणि आपला आपण या सगळ्या संकटावरती आपण या ठिकाणी मित्रांनो सहकार्य करून बाहेर पडलो. पण सरकारने मात्र कुठल्या प्रकारची मदत केली. आज केंद्र सरकारने आत्मनिर्भर योजना ह्या देशाकरता लागू केली. 20 लाख कोटीचं पॅकेज जाहीर केलं. बरोबर आम्ही ऊर्जा मंत्र्यांना मी सांगितलं, नितीन राऊतांना म्हणलं तुम्ही आमचं कनेक्शन तोडण्यापेक्षा, ते म्हणजे मी काय करू. अशोक पाटील म्हणले आमच्या बोर्डाचं कर्ज 70,000 कोटी झालंय. मग 70,000 कोटी एमएससी बोर्डाचं कर्ज कुणामुळे झालं. ते आमच्या माथी मारताय का तुम्ही. तुम्ही जावा मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटा आणि त्या आत्मनिर्भर योजनेमध्ये तुम्ही त्या 70,000 कोटीचं 1 टाइम सेटलमेंट करा. केंद्र सरकार तुम्हाला 50% माफ करते पैसे आणि तुमचे पैसे माफ करून द्या. आमचं थकबाकी माफ करा, आमचं डिस्कनेक्शन करू नका, मागे त्याला वीज द्या. एवढं तरी काम करा. तर आम्ही तुम्हाला पर्याय पण सांगतो. ते मला म्हणले माझ्या हातात काय. त्यांनी एक स्टेटमेंट देऊन टाकलं पाहिजे टी व्ही की मी प्रस्ताव मांडला तो सरकारने माझा प्रस्ताव अमान्य केला. असं कुठं चालतं का सरकारमध्ये. मग अशी अवस्था जर आज या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांच्या संदर्भातली जर झाली असेल तर आज काय काय चाललंय ते सांगण्याचं इथे मित्रांनो व्यासपीठ नाहीये. पण कुठेतरी आपल्याला आता एक विचार करून आपल्याला पुन्हा वाटचाल करावी लागणार आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका पण जवळ आल्या आहेत. 4-8 दिवसामध्ये सरकारच्या निवडणुका आता लागणार आहे. आणि आता आपासाहेब म्हणल्याप्रमाणे विलास बापूंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना ताकदीनं एकत्रितपणानं येऊन कुणी रुसव फुकव नाराज अमुक तुमुक करत हे प्रकरण काढून टाक. आता लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई. आता कुणाला पद द्यायचं हा विषय महत्वाचा नाही, कुणाला उमेदवारी द्यायची हा विषय महत्वाचा नाही. पण आज इंदापूर तालुक्याच्या सामान्य माणसाची गरज काय की आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि ताकदीनं लढलं पाहिजे. उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती, कर्मवीर कारखाना असेल, छत्रपती कारखाना असेल, जिल्हा बँक असेल, ज्या काही कुठल्या संस्था असतील, विकास सोसायट्या असतील, त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचंय आपण आता ताकदीने सगळ्यांनी या निवडणुकीच्या कामासाठी आता आलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे, रोज बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा हा इंदापूर तालुका ठीक आहे कालच्या विधानसभेला फक्त 1500 मतांनी आपला पराभव झाला. समोरचा गडी काका पास झाला पावसानं आमचं मेरी गुरु पास झाल्या ठीक आहे. झाली निवडणूक कमी पडलो, आपण कमी पडलो म्हणून काय आपण घरी बसलो ठीक आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये आपला झाला म्हणून काही घातल्याची कारण नाही. आज सुद्धा 1,12,000 पेक्षा अधिक मतदार हा आपल्या सगळ्यांच्या एका विचाराचा आहे आणि मला असं वाटतं त्याच्या पाठीमागे उभा राहणं ही तुम्हाला सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून ताकदीनं या सगळ्या कामामध्ये आपल्याला पुढे जायचंय आणि त्या दृष्टीने आपल्याला वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो पुढचा काळ हा जास्त चिंता करू नका तुम्ही. लवकरच काही ना काहीतरी घडामोडी घडणारच आहे. त्यांनाही माहिती आहे आपलं 5 वर्ष काही टिकत नाही. आणि केंद्रामध्ये तर निर्विवाद सत्ता आपली, चिंता करायची काही कारण. आता काय निवडणुका लागणार आहेत काय राज्याच्या समोर. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला निश्चितपणानं चांगलं यश मिळणार आहे. आणि आपल्याही महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज बघा सगळे विरुद्ध आपण अशी परिस्थिती आहे. त्यामुळे चिंता करायची काही कारण नाही. तुम्ही सगळेजण एकत्र राहा, जनमाणसापर्यंत आपण पोहोचा. सामान्यतः सामान्य माणसाच्या अडचणीसाठी आपण त्या ठिकाणी धावून जा. हा इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी समाज आहे. हा सत्य पुढे झुकणारा नाही, हा सत्य पुढे झुकणारा समाज आहे. आणि म्हणून ती भूमिका ती घेऊन आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला पुढे जायचंय हे मला प्रामुख्याने मुद्दा सांगायचं आहे. मित्रांनो आज आपल्या तालुक्यामध्ये काही रस्त्यांची कामं चालू आहेत.
याची बऱ्याच लोकांना माहिती नसते. माझ्याकडे सगळी यादी आलेली आहे. सुरवडपासून माणीनगर पर्यंत रस्त्याचं जे काम चाललेलं आहे, आज नितीन गडकरी साहेब पुण्यामध्ये आलेले आहेत. सुरवडपासून माळीनगर पर्यंत रस्त्याचं काम हे केंद्र सरकारच्या सीआरएफ फंडामधून मंजूर करून दिलं, ते काम आता सुरू झालेलं आहे. दालन नंबर 2 पासून वाचननगर कुमार गायकवाड सरपंच आहे तिथं तो जो रस्ता झालेला आहे भैवडीपर्यंतचा, तिथून पुढे कराडपर्यंतचा, त्या रस्त्याला 155 कोटी रुपये नामदार नितीन गडकरी साहेबांनी दिले. हा पालखी मार्ग, या पालखी मार्गाचा विषय जर आपण बघितला तर पालखी मार्गासाठी आता जवळजवळ आपल्या तालुक्यामध्ये 450 कोटी रुपये तुम्हाला चौपट्टीने मोबदला कुणी दिला? महाराष्ट्र सरकारने नाही दिला, तो केंद्र सरकारच्या नितीन गडकरी साहेबांच्या खात्याने दिलेला आहे. आणि आज जवळजवळ 200 कोटी रुपयाचं वाटप त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला सुद्धा पैशाचा जमा झालेले आहेत. काल परवा आम्ही नामसाहेबांनी प्रांताला फोन करून सांगितलं की या 15 दिवसामध्ये राहिलेले सगळे पैसे आमच्या शेतकऱ्यांचे जे आहेत ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण वर्ग केले पाहिजे. ते हे काम केंद्र सरकारच्या हातात. इकडं राशीन निगवण शेटप्रगड येथे बारामती हा सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फंडातून 107 कोटी रुपयाचा रस्ता तो मंजूर केला. सांगण्याचा उद्देश असा आहे की आता 7000 कोटीचा पालखी मार्ग याचं काम आता सुंदर सुरू होत आहे. त्याचं ग्लोबल टेंडर झालेलं आहे आणि मला वाटतं पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये त्याही कामाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये परवा कोविड झालं तर 5 किलो धान्य जवळजवळ 82 कोटी लाभधारकांना केंद्र सरकारने देण्याचा निर्णय त्या ठिकाणी, शेतकऱ्यांना पेन्शन देण्याकरता निर्णय झाला. आपल्या तालुक्यामध्ये 23,000 शेतकरी आहेत, त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 2000 रुपयाप्रमाणे डायरेक्ट त्याच्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत. उज्ज्वला गॅस योजना ही सुद्धा आपल्या तालुक्यात तुम्ही पहिल्यांदा मला सांगायचंय, तुम्ही आता नवीन निवडून आलेला, आम्ही एक असं माहिती पत्रक तयार करतो तुमच्यापर्यंत देतो. तुमच्या गावात येणारा गॅस केंद्र सरकारचा आहे, तुमच्या गावात मिळणारे 15 वित्त आयोगाचे पैसे केंद्र सरकारचे, तुमच्या गावामध्ये शौचालयासाठी येणारे पैसे हे 75% केंद्र सरकारचे, तुमच्या गावामध्ये मिळणारा घरकुल योजना ही सुद्धा केंद्र सरकारच्या योजनेमधून आहे. आणि तुमच्या गावामध्ये ज्या काही आता आरोग्य सुविधा मिळणार आहेत, आयुष्यमान योजनेच्या माध्यमातून जे काही इन्शुरन्स मिळणार आहे, या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला माहीत नसतात. धान्य रेशन दुकानामध्ये जे धान्य येत आहे त्याच्यामध्ये सुद्धा केंद्र सरकारचा मोठा वाटा आहे, आणि म्हणून हे माहीत नसतं आपल्याला. याचा सुद्धा प्रचार आणि प्रसार तुम्ही सगळ्या नवीन निवडून आलेल्या सदस्यांनी सुद्धा या ठिकाणी केला पाहिजे. बाप्पासाहेब आपल्याला या सगळ्या सदस्यांचं 1 दिवसाचं ट्रेनिंग घ्यावं लागेल. आपण लवकरच या पुढच्या 1-15 दिवसामध्ये काही यशदामधले काही वक्ते आणि काही सीओ म्हणा किंवा असे काही ग्रामीण विकास विभागाचे काही अधिकारी आहेत, आपल्या परिचित अधिकारी, त्यांना बोलू आपण. आणि 1 दिवसाचं शिबिर आपण वर्कशॉप ज्याला म्हणतो आपण त्या सगळ्या सदस्यांना बोलू, कारण सदस्यांना माहित असतं तुम्ही मालक आहे ग्रामपंचायतच्या आणि ग्रामसेवक हा तुमचा सेवक आहे. झालं काय त्या ग्रामसेवकाची पिशवीच आपल्या हातात असते, तो पुढं आणि सरपंच मागवतो असं नाही करून चालणार. आपल्याला तो सेवक आहे, तुम्ही पदाधिकारी आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती होणं आवश्यक आहे. आणि म्हणून इथं सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. पंचायत समितीने मला सांगायचे सभापती उपसभापती आणि सगळ्यांना की तुम्ही सुद्धा आता सगळ्या ग्रामपंचायतीचा गाव भेटीचा दौरा काढा. गावा लोकांच्या मध्ये पंचायत समिती कशा करताय, गावा तुम्ही 1-10 गावाची तयारी करा, गावामध्ये जावा, सदस्य बोलवा, ग्रामस्थ बोलवा, तिथला विस्तार अधिकारी बोलवा, तिथला शिक्षक बोलवा, तिथला ग्रामसेवक बोलवा आणि चर्चा करा की गावाचा विकास कसा करायचा आहे, आराखडा कसा करायचा आहे, कोणते रस्ते करायचे, कोणते पात्र रस्ते करायचे, गावाला काय पाहिजे आपल्याला, या सगळ्या गोष्टीचा प्लॅन आपण करा. आता एक नवीन योजना केंद्र सरकारने जाहीर केलेली आहे, घर तिथं नळ आणि घर तिथं वीज. कालच्या बजेटमध्ये बघा तुम्ही 32,000 कोटी रुपये त्या पिण्याच्या पाण्याकरता केंद्र सरकारने आता मंजूर केलेले आहे. मग त्याचा हिस्सा जर आपल्याला आणायचा असेल आपल्या गावामध्ये वाड्या वस्त्यावर घर तिथं नळ करण्याची सुद्धा योजना त्या स्कीम मधून सुद्धा आपण आणू शकतो. आणि ते पैसे मात्र कुणी आणू शकत नाही, ते तर कुणाच्या हातात नाही, वाढवाढवी करायला
ते पैसे डायरेक्ट केंद्र सरकारचे आहेत आणि म्हणून चिंता करायची कारण नाही। या सगळ्या प्रश्नांमध्ये निश्चितपणे आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करता येईल। आज आजच्याच पुढारी पेपरला एक बातमी आली की आपल्या दूध संघाचं बर्णेवाडीला एक सेंटर आहे सत्यम दूध शीतकरण केंद्र म्हणून आणि तिथं म्हशीच्या दुधाला आजचा दर 83 रुपये मिळाला। 83 रुपये जर तुम्ही बघितलं असता म्हणजे जिथं क्वालिटी चांगली आहे तिथं SNF चांगलं आहे आणि पारदर्शीपणानं 10 दिवसाला पेमेंट होत आहे। म्हणून अशा पद्धतीनं हे चाललेलं सगळं काम आहे आणि म्हणून मला आपल्या सर्वांना या ठिकाणी एवढीच विनंती करायची आहे की आपण आलेला आम्हाला आनंद वाटला सगळे आज इथं आलेले आहेत। तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत। उत्तम काम करा। गावामध्ये सगळ्याला विश्वासात घ्या। बऱ्याच गावामध्ये आपले उमेदवार पराभूत झाले असतील त्यांना प्रभावामध्ये घ्या। बऱ्याच ठिकाणी काही काही 2-2, 3-3 मतानं पराभूत झाले असतील त्यांना बरोबर घ्या। ठीक आहे, हार जीत असते पण आपल्याला कुठेतरी आता एकत्रितपणाने येऊन आपल्याला काम करायचंय आणि म्हणून मला आनंद आहे की आज आपण सर्वजण एका ठिकाणी आलेलो आहे। म्हणजे बऱ्याच अफवा आल्या, बऱ्याच बातम्या आल्या, हा कुठणार तो कुठणार, ह्याचा प्रवेश आहे त्याचा प्रवेश आहे, हे आता बसल्या बसल्या काहीतरी लोकांच्या भावना आणि गैरसमज पसरून देण्याचं काम काय मंडळी करतात। काय लोकांना सवय असते अशा बातम्या पसरवल्याशिवाय आपलं बी महत्व वाढत नाही। त्यामुळे असं काही घडणार नाही। आपली संघटना, आपली सगळी यंत्रणा, आपले सगळे कार्यकर्ते हे मनानं जोडले ते कमी कशी आपसाहेब म्हणाले ती गोष्ट खरी आहे। पदाकरता आणि सत्यकरता आपली माणसं जोडलेली नाही, आपली माणसं पिढ्यान पिढ्या हे अंतकरणानं जोडली गेलेली माणसं आहेत आणि म्हणून हा एकमेव तालुका असा आहे की ह्या तालुक्यामध्ये अजूनही 4-4, 5-5 पिढ्यापासून माणसं आपण एकांशी ऋणानुबंध आपला आहे। मला असं वाटतं तो ऋणानुबंध घेऊन आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे। चिंता करू नका। चढ उतार आयुष्यामध्ये असतात। कुणी ताबडतोब घेऊन आलेलं नाही आणि तांबडपट असलं म्हणून काय सगळं तुम्ही घेऊन गेलं असंही नाही। फक्त आपल्याला कुठतरी जागरूक राहिलं पाहिजे, एका विचारात आपल्याला काम करावं लागणार आहे आणि म्हणून थोडं आक्रमक केलं। आता सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ट केली। उद्या जिल्हा बँकेची निवडणूक लागेल, उद्या कारखान्याची निवडणूक लागेल, उद्या गावच्या सोसायटीच्या निवडणुका लागतील। मला सर्व कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगायचे पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आता आहे। मग कोण कारखान्याचा डायरेक्टर असेल, कोण पंचायत समितीचे सदस्य असेल, कुणी एखादा माजी पदाधिकारी असेल, ह्या जबाबदाऱ्या आपल्या सगळ्याच आहेत। ही काय एकट्या हर्षवर्धन पाटील किंवा आप्पासाहेब कर्जरेंची आमची जबाबदारी तर आहे, याचबरोबर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की बाबा आपल्याला आता हे सगळं गोळाबेरीज करून आपल्याला पुढे जायचंय। ही ताकद जर आपण एकत्र केली, ही यंत्रणा जर आपण एकत्र केली तर 2024 पर्यंत सुद्धा वाट बघायची गरज नाही, परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही हे मला आपल्या सर्वांना सांगायचंय। म्हणून पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आला, कालच कार्यक्रम ठरला आणि आपल्याला निरोप केला नुसत्या व्हॉट्सअप पण मेसेजवर। आज पदाधिकारी कार्यकर्ते सगळे आले, काही उशिरा सरपंच आले ते बघितलं, आता माझं भाषण चालू असताना तर त्यांचा पण सत्कार करायचा आपल्याला, तर ते म्हणायचे आम्हाला सत्कारला बोलवलं, आम्हाला फटाई मारलं नाही असं काय म्हणणार नाही। अजून बरेच पेक आहेत, आपल्याकडे काळजी करू नका। अजून कोणी आलं तर त्याच्यासाठी मी पेके ठेवलेलं आपण त्याची काही काळजी करू नका। पण या सगळ्यांचा मान सन्मान करावा, या सगळ्या प्रभावामध्ये सगळ्यांना एकत्र आणावं, एक सांघिक बळ ज्याला म्हणतो आपण की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनाच मिळावं या भावनेतनं मी आपल्या सर्वांना ज्या ठिकाणी मनापासून त्याचं कौतुक करतो। आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो। पत्रकारांनाही मला सांगायचं की वस्तुस्थिती काय ती बघून आपण आपली सगळी भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे। इथे जर 37-38 सरपंच झाले असतील मलाही 43 आकडा जर समजून सांगितलं तर बरं होईल, कारण 60 ग्रामपंचायतीचा आकडा आहे। मग त्याच्यामध्ये जर समजा इथे 36-37 असतील तर मग शिल्लक 23च राहिले, मग 23 चे 42 कसे होतात काही जरा मला सांगितलं तर माझं बेनिफिट जरा कच्च आहे, म्हणजे मलाही दुरुस्त करता येईल आणि म्हणून भाग सोडून द्या आकड्याचा। पण कुठेतरी तालुक्यातला प्रवाह जो आहे हाही अत्यंत गरजेचा आहे आणि तशा पद्धतीने आपण वाटचाल करूया एवढंच आवाहन करतो। पुन्हा एकदा आपण सर्वांनी एकत्रित मनाने येऊ, पुढची आगामी वाटचाल आपल्याला करायची ती आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो। सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं लाभलेलं भाषण संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद।